तुमच्या सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण पाहिले की कशा प्रकारे गोलाच्या घनफळावर व्हॉल्यूम ऑफ स्फिअरवर आधारित आपल्या दैनंदिन आयुष्यातील समस्या सोडवल्या जाऊ शकतात. आज या व्हिडिओमध्ये आपण अर्धगोलाच्या घनफळावर व्हॉल्यूम ऑफ हेमिस्फिअरवर आधारित एक मनोरंजक उदाहरण पाहणार आहोत. अरे वा, आज तर उपहारगृहात जेवणासोबत दही पण मिळत आहे. मला आईने कमीत कमी 100 ग्रॅम दही खायला सांगितले आहे. ही तर खूपच चांगली गोष्ट आहे. मानस, या वाटीमध्ये 100 ग्रॅम पेक्षा जास्त दही असेल का? हे तर मला माहित नाही, परंतु आपण याचे उत्तर गणिताद्वारे नक्कीच माहित करू शकतो. ही गणिताची वेळ आहे. बघ थॉमस, वाटी अर्ध गोलाकार आहे आणि यामध्ये जितकी जागा दह्याने व्यापली आहे ती त्याच्या आतील घनफळा एवढी असेल. तर सर्वात आधी आपल्याला या वाटीचे आतील घनफळ माहित करावे लागेल. वाटीचा आतील व्यास 8.4 सेंटीमीटर आहे. याचा अर्थ याची आतील त्रिज्या याच्या आतील व्यासाच्या अर्धी म्हणजे 4.2 सेंटीमीटर आहे. अर्ध गोलाच्या घनफळाचे व्हॉल्यूम ऑफ हेमिस्फिअरचे सूत्र 2/3 पाय आणि आर चा घन याच्या गुणाकारा इतके आहे, जेथे आर अर्ध गोलाची त्रिज्या आहे. आता मी येथे आर च्या जागी वाटीची आतील त्रिज्या 4.2 सेंटीमीटर लिहून पटकन सोडून घेतो. अर्ध गोलाकार वाटीचे आतील घनफळ 155.23 घन सेंटीमीटर आहे. आणि कारण की 1 घन सेंटीमीटर 1 मिलीलीटर समान असते, आपण म्हणू शकतो की वाटीचे आतील घनफळ किंवा दह्याचे घनफळ 155.23 मिलीलीटर आहे. मानस, आपल्याला वाटीचे आतील घनफळ किंवा दह्याचे घनफळ माहीत झाले, परंतु आपण यामुळे दह्याचे वस्तुमान कसे काढणार? वस्तुमान घनफळ आणि घनताचा गुणाकार असतो. आपल्याला दह्याचे घनफळ माहीत आहे आणि आपल्याला हे पण माहीत आहे की घनता जवळजवळ 1 ग्रॅम प्रति मिलीलीटर आहे. तर फक्त आपल्याला या वस्तुमानाच्या सूत्रामध्ये दह्याचे घनफळ 155.23 मिलीलीटर आणि घनता 1 ग्रॅम प्रति मिलीलीटर लिहून सोडवायला हवे. बघ थॉमस, आपल्याला आपले उत्तर मिळाले. वाटीमध्ये 155.23 ग्रॅम किंवा जवळजवळ 155 ग्रॅम दही आहे. अरे वा मानस, आणि हे तर 100 ग्रॅमपेक्षा जास्तच आहे. याचा अर्थ तू रोज 1 वाटी दही खाऊन तुझ्या आईच्या आज्ञेचे पालन करू शकतोस. नक्कीच. आता चल आपण आपल्या जगात परत जाऊ आणि मग तू पण माझ्यासोबत रोज 1 वाटी दही खा, म्हणजे आपल्या दोघांची तब्येत कायम चांगली राहील. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अर्धगोलाचे घनफळ व्हॉल्यूम ऑफ हेमिस्फिअरवर आधारित मनोरंजक उदाहरण पाहिले. तर आशा आहे की आता तुम्हाला गोल आणि अर्धगोलाचे घनफळ व्हॉल्यूम ऑफ स्फिअर अँड हेमिस्फिअर चांगल्या प्रकारे समजले असेल.